माझी जी बायको आहे ना, तिने आता व्लॉग चालू झाला तर फोन लपवला. इथे आता आमची लक्ष्मी जी आहे ती पूजा करायला चालू करते. इथे नवीन झाडू आणलेली आहे. इकडे कोको व्हिडिओ कॉलवर आहे. कोको अच्छा नको पहिले चावले. सगळ्यात भारी मजा आहे. जे जे मी 5000 रुपये दिलेत ना ते फोडतो आता. बघ तो मामा कसा येड अर्ध करतो बाय. वाव किती भारी गेलं. पहिली पहाट उठा उठा दिवाळी आली. बोल रोहित उठा उठा दिवाळी आली. मोतीस खानाची वेळ झाली. बरं वाटलं फ्रेश वाटेल असं. हा तुम्हालाच ठेवते. उठा उठा दिवाळी आली. मोती स्नानाची वेळ झाली. मोती कुठे आहे? एवढं नको मला पण करायची असते. काय मम्मी पण काय बोलते संती करायची असते. एकमेका उठल. हे मोबाईल इडी चमडी निघेल ना. बाबा मी आधीच बोलते करत जाऊ नको. मी कधी बसून बोलतो ऐकत कसं नाही माझं मला समजत नाही. हे गाईज वेलकम बॅक टू बॉम अँड गोमन युट्यूब चॅनल. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या ह्या चॅनलमध्ये. आणि आज आहे धनत्रयोदशी आणि आज आपण मनवतोय सेलिब्रेट करतोय पूजापाठ करणार आहेत आणि रांगोळी वगैरे काढते मी. मला रांगोळी येत नाही म्हणून जास्त काही बोलू नका. तर तुम्हा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण ह्या ब्लॉगला असं स्टार्ट करूया. माझी जी बायको आहे ना तिने आता व्लॉग चालू झाला तर फोन लपवला. बघ इथे ठेवलंय. थांबा मी ना तुम्हाला दाखवतो. एक मिनटं थांबा मी लॉक खोलतो जरा. एक मिनटं बघ चोरी पकडी गई. अरे देवा पाय हे पाय. अच्छा अरे रे वा वा काय रांगोळी काढली या पायी पोरीनी. अरे देवा ही कशी आहे. बापरे थांबा काढायला हे बघा इन्स्ट्रुमेंट हे कसं आहे आणि हे पाय हाय. हे आपलं इन्स्ट्रुमेंट चालत नाही. मग इन्स्ट्रुमेंट आणायचे ना जरा. काय ढोल वाजवते तू. इन्स्ट्रुमेंट पाहिजे तुला. अरे बाप बघा गाईज कोमलची रांगोळी नक्की बघा. आणि कोमल कडे केवढा मोठा टॅलेंट आहे ते पण बघा. मटका बघा किती सेप मध्ये आहे मटका. तुम्ही बघू शकता किती सेप मध्ये आहे मटका. आणि धन तर एवढं आहे की बाबा बाहेर वाहते धन. आणि दुसरी गोष्ट ना ही स्टेट ट्रेन बघू शकता किती अशी सरळ गेली आहे बघा. बाबी तिने ना पट्टीने केलंय. अच्छा असं काय बोल. आणि हे पण याला काहीतरी गोलवाला होतो. त्याचं मटका असं गोल असं केलं आणि त्याच्यानंतर केलं आणि हाताने केलं. अच्छा ठीक आहे. आणि मम्मी काय बघत बसली आहे काय. मला पण शिकायला भेटेल ना. मला येत नाही असं नाही शिकू. चांगलं शिका. जाम बारीक दिसते का तू. जाम खुश होते. बारीक हिल बारीक बोललो ना की जाम खुश होते. जाम बारीक दिसते. आजच्या दिवशी लक्ष्मीला खुश ठेवायचं कारण घरात लक्ष्मी आली पाहिजे. लय खुश होते आजच्या दिवशी ना. का माहितीये का कारण ना लक्ष्मी नाराज झाली तर लक्ष्मी येणार नाही म्हणून आज लक्ष्मीला खुश ठेवूया आपण. नको मग अरे बस काय. तुला मी कधी नाराज केले मला सांग. तुला कधी नाराज केले. दोन लक्ष्मी आहेत माझ्या. सो चला आपण आता जाऊया काहीतरी चांदीच्या गोष्टी खरेदी करायला. इथे आपला राहुल आलाय आफ्टर लॉंग टाइम आणि मिठाई वगैरे घेऊन आलाय हॅप्पी दिवाळी करायला. आणि बघा आमचे साहेब बघा दिवाळी असो काय असो आम्हाला काय घेणं देणं नाही. आम्हाला फक्त महत्वाचं एकच गोष्ट आहे ते म्हणजे आमचा फोन आणि वायफाय. हे आमच्याकडनं तुला हॅप्पी दिवाळी.
तुम्हाला खरं सांगू ना तर माझ्या बायकोने ना डिट्टो काढले बघा, काहीच फरक नाही. अच्छा ओके, दुसरा आता बघते मी जे युट्यूबला मला जी व्हिडिओ तिने दाखवलेली एकदम डिट्टो एकदम परफेक्ट अशी रांगोळी जिंदगीत पहिल्यांदा बघितली आहे मी. हे लक्ष्मी काय काय मग का बसली आहे एवढं आणि एवढे मग तू मला एवढे कलर का मागवले? मला बोलते मला येताना ना 12 कलर घेऊन ये बाप, मला रांगोळी काढायची आहे. मग का ग नाही काढलीस रांगोळी? मग काढ ना, मी अशी काढील ना अय्या तू फेल होशील. अरे देवा कोमल, लक्ष्मी आलेली रांगोळी बघून पळून जाईल अशी दारा देत असेल अशी बोला हे काय कोणती रांगोळी आहे? मी इकडे रिटर्न जाते असं कोमल, म्हणून जरा नीट चांगली काढ. ऐकला, फायनली मी दिसलोय ब्लॉग मध्ये आणि मी माझ्यासाठी कानात नाही काय माहितीये का, कोमलला बोललो तुला काय पाहिजे पाहिजे ती बोलली नाही, मम्मीला बोललो पाहिजे पाहिजे ती बोलली नाही, बाळी आणली बाळी. मी ना कानातले नकली घालतो तर माझ्या कसं कानाला त्रास होतो आणि मी असं ऐकलंय की चांगलं असतं शुभ असतं चांदीचे कानातले घातलेले बॉईज लोकांनी. सो आय होप तुम्हाला आवडतील. आता हे जे आपण पूजा वगैरे करूया, झाडूची पूजा करूया, नवीन झाडू सुद्धा आणली आपण. हे बघ हो एक नंबर डिझाईन आहे ना. हो चमकते. सो हे आपण आता पूजा वगैरे करू, देन मी वेअर करेल. चल आता आमची लक्ष्मी जी आहे ती पूजा करायला चालू करते. इथे नवीन झाडू आणलेली आहे, माझ्या कानातल्यांची पूजा, ते सरस्वती बाबा, पैसे हे चांदीचे पैसे, चांदीची पूजा, गणपती बाप्पा, मिठाई आणि मेन म्हणजे धने. आपली जी दिवाळी आहे ती आजपासूनच चालू झाली आणि परवा म्हणजे 31 तारखेला आपली पहिली अंघोळ आहे नरक चतुर्थीला. सो तेव्हा सुद्धा मला माझी बायको जी आहे ती उठण्याने अंघोळ घालेल. घालशील ना कोमल उठण्याने अंघोळ? हे कोमल अच्छा पहिला लक्ष्मी हॅपी धनतेरस, हॅपी धनतेरस. माझी मम्मी साडी कधी घालणार आहे तू? मला असं साडी नाही आवडत तरी पण मी पण पहिल्या अंघोळीला तुला घालावी लागेल. आपण मग संध्याकाळी पण घालशील ना फटाके वगैरे फोडताना? तू फोडशील ना? बायको तर काय फोडणार नाही. सकाळपासून पाठी लागले मम्मी साडी घाल साडी घाल, मला नाही, मला गरम भरपूर होते. पहिल्या अंघोळीला घालेल. पहिल्या अंघोळीला घाल. टाइमच नाही भेटला. पोरगा नुसता पाया पडतो. दे ना आता तू पण खाल्लं ना तू रागोली ना बाबा. लक्ष्मी रागोली तर लक्ष्मी यायची थांबे ना, लक्ष्मी रागोली नाही पाहिजे. हे चांदीचे मी कानातले घालतोय, भरभराट होऊ दे, किसे नेहमी पैशाने भरलेले असू दे. आजची जी रांगोळी स्पर्धाची जी विजेता आहे आपली कोमल हातनोलकर, तिने जी रांगोळी काढलेली आहे तुला आवडली ना? 10 पैकी किती देशील? 10 पैकी 10 बघितलं मग मी म्हणजे किती खोट किती खोट आहे कोमल. हा नाही नाही आज लक्ष्मी नाराज नाही, शांत शांत. सॉरी लक्ष्मी पाया पडू, सॉरी लक्ष्मी, सॉरी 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 लक्ष्मी पाया पडतो सॉरी. हा सो वाव सुंदर असा नजारा, सुंदर अशी रांगोळी. उद्या आपली आहे पहिली अंघोळ आणि आता मी जरा चालू व्हिडिओ बनवायला खाली हा कुर्ता घालून आणि उद्याची शॉपिंग झालेली आहे आणि आपली कोमल जी आहे ती आजारी आहे, तिला मायग्रेन झालंय, माइल्ड वाला मायग्रेन आहे. सो थोडीशी आजारी आहे, मायग्रेन झालाय माइल्ड आहे, माझं डोकं जाम दुखतं. आम्ही शॉपिंग केली आहे खूप सारी. हा माझा सुनील मामासाठी कुर्ता घेतलाय, हा विशाल दादासाठी, त्यानंतर हा किट्टूसाठी घेतलाय, परत हा जो कुर्ता आहे व्हाईट वाला प्युअर तो माझ्यासाठी आहे, पालखीला जाणार तेव्हा किंवा भाऊबीजला घालेल. त्यानंतर उद्या मी हा कुर्ता घालणार आहे ब्ल्यू वाला. त्यानंतर रोहितसाठी हा कुर्ता आहे,
त्यानंतर हा माझा मिलू मामा आणि अजून एक कुर्ता आहे तो आपला प्रतीक ग्रीन म्हणजे सतरंगी कलर आपल्याकडे आलेले आहेत आणि भारी भारी आहेत कपडा पण जाम भारी. सो तेच शॉपिंग आपली दिवाळीची झालेली आहे. मम्मी आणि कोमल आणि मम्मीनी साड्या नाही घेतल्या कारण बोलतात खूप साऱ्या साड्या आहेत. सो तेच आम्ही उद्या घालू. सो उद्या आम्ही केरळला गेलो ना तेव्हा मम्मी मला साड्या घेऊन आलेलो तर मम्मीकडे पण ती वाली साडी माझ्याकडे पण आहेत कधी घातलीच नाही त्या विचार केला. उद्या मी ना एक रील काढतोय भारी वाली तर नक्की माझ्या इंस्टा नवीन अकाउंटला जाऊन बघा. काय चालू आहे आणि इकडे कोको व्हिडिओ कॉल वर आहे. कोको अच्छा नको पहिले चावले कोके तू फोड फटाके फोडलेस करे घाबरले मी. लाडू बघ हे बघ रोहित चक्री लावतो बघ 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 तो मामा कसा येड अर्ज करतो बाय बापरे इथपर्यंत येते चक्री चक्रीचे पैसे वसुलत वाटत बापरे कुठलं नाही वाव किती भारी गेला आता आता शिट्टी ना आता सगळ्यात भारी मजा आहे. जे जे मी 5000 रुपये दिलेत ना ते फोडतो आता शिट्टी एक लढे लावले अशा माझ्याकडे 30-35 लढ्यात कसं भारी आहे जवळ फोडतो ना नको थांबायला म्हणजे काय करायचं म्हणजे पूर्ण फॅमिली अशी बसलेली असेल ना तर मध्ये लावायचं आणि साडी बिडी मध्ये घुसू द्या आमच्या नाचतो आम्ही गुड मॉर्निंग. दुसरा दिवस उगवलाय आणि बघा सगळ्यात मेन ना ही अशी थिंकिंग ना फक्त इंडियन मॉमच करू शकते. या कचऱ्याच्या पिशव्यामध्ये ना मॅडमनी बघा काय ठेवले पापड नवीन नाही ती जुनी नाही वापरली नाही उद्या कचऱ्या डब्याला लावायची. ओके बघितलं इंडियन मॉम थिंग्स सिलिकॉन ढाकण असं चाटून खायचं कारण वेस्ट नाही केलं पाहिजे. ओके सो माझ्या मम्मीनी श्रीखंड बाहेरून आणलेले ते रिमार्टमधनं शिवाय ऐकून त्यानंतर बटाट्याची भाजी श्रीखंड आणि ते मस्त गरम गरम पुऱ्या आहेत. आज तुझी मातोश्री तुला जेवण वाढते साहेब तुम्ही दमला असाल फोन वगैरे घेऊन तर जेवून घ्या तुम्ही. मॅडम आले मातो लाडक्या लेकासाठी जेवण घेऊन आलेले आहेत. काय काय बघा मस्त बटाट्याची भाजी श्रीखंड पापड पुरी मजा आहे रे रोहितची दिवाळी इथे आमची चालू झाली आहे. पहिली पहाट दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आई जशी का हल्ली आहे रोहितची घासून का हॅपी दिवाळी मस्त रोहितची आंघोळ चालू आहे इकडे पहिली आंघोळ आज आपली उठा उठा दिवाळी आली बोल रोहित उठा उठा
दिवाळी आली मोतीस खाण्याची वेळ झाली. चला रोहित आता मस्त पैकी आंघोळ करून घेते उठण्याने. इथे आम्ही लोकांनी हार वगैरे रेडी केलेत, एक बाबांना हार, एक मंदिराला आणि एक दाराला. बायको रोहितची झाली उठण्याने आंघोळ, मला कधी घालशील? पहिला चहा व नंतर नवऱ्याची सेवा. काय चहा महत्वाचा आपल्याला? काम नाहीत काय? हे काय करतोय मग हातात फोन नाही ना? मग असं काम नाही ना नाही मला आंघोळी काढायची. आंघोळ घालायची बरोबर. आंघोळ करायची, हार बनवायला घेतलाय आणि तुला पण आंघोळ करायची, साडी घालायची, मेकअप करायचा, व्लॉग आहे, रील्स आहेत, दिवे लावायचे आहेत, देवाची पूजा करायची आहे. चल पटकन अरे मग सुक कसं लागेल? सुक लावू शकतो असं काही नाही. आपण लावू कसं वाटत? थंडीवर काहीच माहित नाही दिवाळीचं. बघ असं मान चुलच पटकन जरा असं रबरबीत आहे ना मान. स्क्रब आहे स्क्रब. उठा उठा दिवाळी आली मोती स्नानाची वेळ झाली. मोती कुठे आहे? मोती अंघोळ घालतात आजच्या दिवशी माहितीये की नाही? मोती स्नान एवढं नको. तू काय अंघोळ नाही करणार आहे? संगती करायची असते. संगती उठल्या पाय मम्मी काय बोलते? संगती करायची असते. वर्षानुवर्ष पाठ करून घासायला असं हातात जात नाही. जरा कस उठण्याची मालिश आणि जरा हात लागले बायकोचे माझ्या अंगाला असं चोरलं पाठ घासून भेट. आता कधी वर्षानुवर्ष पकेट पण ना ढुंकून माझ्याकडे. बापरे असं नको म्हणू रे, खूप प्रेम लागले बायको. ते दिसतंय ना घासण्यावर. ए मोबाईल एडी चमडी निघेल ना. चांगलं बोलू. हा माझी बायको खूप प्रेम करते आणि जगात इझाहेर की बायको भेटणं खूप अवघड आहे. मी खूप नशीबवान आहे की मला अशी बायको भेटली. प्रेमाने चोलते म्हणजे मी वाईट बोलल्यावर अशी घासत होती मला. सो आपली पहिली अंगोल तर चालू झालेली आहे. आपण मस्त आता आंघोळ करूया. तुला हातात नाही करू शकत. नऊ वाजले आता आणि मस्त पैकी आपण आता रांगोळी वगैरे मॅडम काढणार, आंघोळ करून देवाची पूजा वगैरे करू आणि मग थोडेफार फटाके फोडूया. दारासमोर फटाके फोडायचे असतात आजच्या दिवशी, तुम्हाला माहितीये ना गोपाल? नियम असतो की नाही आजच्या दिवशी दाराच्या समोर फोडतात. काय इकडे इकडेच घासते जर या साईडला बघा. हा सर या साईड जाम झाला बाबतो झाला. सो चला काही बाबा आहे म्हणजे मी अंघोळ वगैरे करून घेतो, देन परत भेटूया रेडी झाल्यावर. मी आणि माझा भाऊ रोहित आम्ही दोघं रेडी झालोय कारण आम्हाला फक्त कुर्ताच घालायचा आहे. काय आपला नटापटा नसतो. दोन बाया ज्या आहेत आपल्या घरातल्या त्या बोलतात की आम्ही संध्याकाळी साडी घालू कारण संध्याकाळी आम्ही फटाके वगैरे फोडायला जाणार आहे. तर आता आपण देवपूजा वगैरे करून घेऊया आणि कोमल आपली रांगोळी काढायला बसले आणि जे तोरण बनवले ते सर्वीकडे आपण लावून घेऊया आणि तुम्हाला सर्वांना आमच्याकडून हॅप्पी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रोहित काळा वाटतंय रे रोहित दादा बरं समोर. हा तू बरं वाटतंय रोहित काळा वाटतंय. कसं वाटतं आमच्या दोघांचं? रोहित जाम भारी वाटतंय म्हणजे कुडते दोघांचे जाम भारी. भाऊ भाऊ छान वाटतंय. रोहित जरा काळा आले उन्हात खेळून खेळून. दादा कसा बरोबर आहे? आपण कधी तयार होऊया कोमल? संध्याकाळी ना. आता साडी आतापासूनच. जय साईनाथ. मस्त पैकी इथे बाबांना हार घातलाय, इथे मंदिराला हार घातलाय, दाराला हार घातलाय आणि मॅडम आमची रांगोळी काढतात. आज तरी चांगली बनेल का रांगोळी?
वाव आज काहीतरी भारी वाटतंय. कुठे कुठल्या रील मध्ये बघितलेली कोमल? शॉर्ट्स मध्ये बघितली. अच्छा अरे रे बोललो दाराच्या समोर काय काढतोय फोन आला आणि पाय धरून गेलं तर हा ना मम्मी बोलली त्याचे पाय थोडे ना कारण की तूच तो माणूस बाकी पण नाही पाय धरून जाणार काय बोलते एक कलर नाही कोणता अच्छा मग हा काय पोपटी वाटत हा पोपटीच तो ग्रीन डार्क ग्रीन नाही डार्क ग्रीन. तू अशी हे करते तशी किती सप्त सुंदरी असतो रांगोळी मध्ये हा काय काय धड रांगोळी काढली आहे तुला अजून ग्रीन कलर पाहिजे चला आता आम्ही चिराटे फोडायला घेतोय चल रोहित फोड हॅपी दिवाळी. पहिलं रोहित तूच केलं फोडलंस काय खाल्लं उपसून घेतला कसाय अरे पण खाल्लं काय घेतलं त्याच्या आतमधन घ्यायचा ना बिचाऱ्याला रे खालचं खाऊ घातलं काय ना चांगलं असत ना अरे देवा इंडियन मॉम थिंग्स. चला आता मी फोडतो हा एवढा मोठा चिराटे मी फोडणार आहे चल गे माझे गे तुम्ही स्टँडर्ड माणस ना आणि हे असं लावायचं कारल्यापेक्षा कडू असत हॅपी दिवाळी ऑल ऑफ यू युट्यूब फॅमिली. चला आता कोमलची बारी हा टिक्का जरा नीट करतो खाल्ले तर अजून पण मला कडू वाटत तोंडामध्ये दे काय बोल बुंदी दे बुद्धी दे बुद्धी साई बाबा की जय हे बघ बरोबर लागले काय बोलते मॅक्सी वर मग तुझीच चुकी आहे ना पकडत नाही जोरात किक मार गाडीला मारतो मग तुटली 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 फुटलं मागून हॅपी दिवाळी मग काय कारला खातो तिथे नीट लाव असं मधी गे मधी गे लक्ष दीप हे उजळले घरी दार सोबते कडा रांगोळी हॅपी दिवाळी आली दिवाळी त्यातलंच का मला त्यातलं भरवलं स्वतः खा पटकर मम्मी चल नाही कडू जाम कडू आहे मग चिटिंग केली मम्मी यार चिटिंग केली ना. आणि वन्स मोर दीपावलीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा जाता जाता हॅपी दिवाळी गाइस बाय लव यू ऑल कीप सपोर्टिंग भेटू नव्याने नवीन ब्लॉग सोबत परत एकदा. आपण आता हा ब्लॉग इथे एंड करतोय पहिली अंगुल आपली झालेली आहे आणि संध्याकाळी कोमर रेडी झाल्यावरती आपण नवीन ब्लॉग चालू करणार आहे आणि उद्याचा ब्लॉग सुद्धा त्यात ऍड असेल लक्ष्मी पूजनचा तर उद्याचा ब्लॉग सुद्धा नक्की बघाच. आता आंघोळ वगैरे झाली आता संध्याकाळी फटाके फोडायला जाऊया आपण. सो बाय.